जे के स्पेशल मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार शंकरपाळ्या, ते फक्त 4 मिनिटात। चला बघूयात। सामग्री दिलेली आहे स्क्रीनवर, ते तुम्ही बघून घ्या। आता आपण चालू करूयात प्रोसिजर। दुधामध्ये आपण साखर टाकून द्यायची आहे। सामग्री हिशोबाने तुम्ही दूध घेऊ शकता आणि साखर घेऊ शकता। पिठी साखर पाहिजे त्याला। जर तुम्हाला आमचा कंटेंट आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राइब करा। ते फिरवून घ्या नीट, त्यात मिक्स झालं पाहिजे। हे फक्त दूध आणि साखर आहे आणि त्यात इलायची आहे। आता आपण मैद्यामध्ये दूध टाकून घेऊया, जे आपण मिश्रण केलेलं आहे। त्यात थोडंसं मीठ आणि थोडासा सोडा पण टाकून घेऊयात एक्स्ट्रा ऑलरेडी। ते नीट मिक्स करून घ्या। दूध थोडं थोडं टाकत जा। जे मिश्रण आपण केलेलं आहे ते थोडं थोडं टाकत जा, एकट्टे टाकू नका। हे 1 किलोचं पीठ आहे। पीठ नीट मळून घ्या आणि आता गोळे बनवूयात आपण। पीठ मळून झालेलं आहे। परातला किंवा प्लेटला चिटकू नका देऊ पीठ। आता गोळे बनवून घेऊयात आणि लाटायला सुरुवात करूयात। थोडंसं पीठ लावून मग आपण लाटूया। ते जरासं जड जाईल लाटायला। जास्त वेळ ठेवू नका मळून, फक्त 1च तास ठेवा। कशीही लाटा, फक्त आपल्याला आकार द्यायचा त्याला स्क्वेअर शेपचा। आता आपण आकार देऊया। तुमच्या हिशोबाने कसंही आकार देऊ शकता। हा चमचा तुम्हाला सहसा अवेलेबल होऊन जाईल मार्केटात कुठले। जाडच लाटून घ्या ती। गोळे जाडच ठेवा आणि लाटताना, कारण की जास्त मग ते अजून कुरकुरीत होते। आता तळून घेऊया आपण तेलामध्ये। हे तेल 2 वाटी आहे। लेट तळून घ्या, एकदम खुसखुशीत होते। तयार झाल्यात आपले शंकरपाळ्या। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग जे के स्पेशल।